महाराष्ट्रातील सर्वोच्च 6 शिखरे लक्षात ठेवण्याची जी ट्रिक्स आहे, कसा मी हसतो, ही आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरांची उंची कशी लक्षात ठेवायची ही ट्रिक्स आज आपण इथे पाहणार आहोत. कळसुबाई, साल्हेर, महाबळेश्वर, हरिश्चंद्रगड, सप्तशृंगी आणि तोरणा ही 6 शिखरे आणि त्यांची ट्रिक्स कसा मी हसतो. या शिखरांची उंची लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला 3 अंक महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे 14, 15 आणि 16. आणि हे 3 अंक लिहिण्यासाठी आपण खालून सुरुवात करूयात, म्हणजेच तोरणापासून. 14 हा अंक आपल्याला 4 वेळा लिहायचा आहे, तोरणापासून ते महाबळेश्वरपर्यंत. तोरणा, सप्तशृंगी, हरिश्चंद्रगड आणि महाबळेश्वर 14, 14, 14 आणि 14. त्यानंतर साल्हेर 15 आणि कळसुबाई 16. आता 14 हा अंक आपण 4 वेळा लिहिला, म्हणून तोरणाच्या पुढे 04 असं लिहायचं. ही झाली तोरणाची उंची. किंवा मग 8चा पाडा आता आपल्याला खालून वरती म्हणत जायचं आहे. 8च्या निम्म करायचं 04 आणि त्याच्यानंतर 8 दुने 16 म्हणजे सप्तशृंगीगड, 8 त्रिक 24 म्हणजेच हरिश्चंद्रगड, 8 चौक 32. आता इथे थांबायचं आहे. आता लक्ष द्या, 32 मध्ये 6 मिसळायचे आहेत. 32 + 6 किती झाले? 38. हे आलं महाबळेश्वरची उंची. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 38 हा जो अंक आहे त्याचं दुप्पट करायचं आहे. 38च्या दुप्पट किती येतं? 76 येतं. आणि 76चं उलटं करायचं म्हणजे किती येतं? 67. ती येते साल्हेरची उंची. आणि कळसुबाईच्या पुढे 46 लिहायचं. कळसुबाईची उंची ही 1646 आहे, ही तर आपल्याला माहीतच आहे ना एकदम सोपी ट्रिक्स. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अशीच एक अमेझिंग ट्रिक्स पाहूयात.